अनंत टी दे रिफ्रेश हमी। या निविदा प्रक्रियामध्ये 62 निविदाकारांसाठी 230 निविदा अर्ज आलेले आहेत। यामध्ये तांत्रिक अडचण असल्यामुळं सदरची निविदा प्रक्रिया ही रद्द करावी लागते आहे। सदरची बाब ही कमिटी मेंबर इथं निविदा ओपन करण्यासाठी आले असता कमिटीच्या लक्षात आल्यानंतर सदरची प्रक्रिया ही थांबवण्यात आलेली आहे। आपण 4 दिवसांत सदरची निविदा प्रक्रिया ही परत चालू करतोय। नव्याने ही निविदा प्रक्रिया ही राबवावी लागणार आहे। 62 निविदांसाठी साधारणपणे 230 अर्ज आलेले आहेत। नाही, कसं आहे की तांत्रिकच अडचण निर्माण झाल्यामुळं आम्हाला अचानकच ही निविदा प्रक्रिया रद्द करावी लागते। यावर आम्ही जे त्यांचे बयाना रक्कम आहे आणि जी फॉर्म फी आहे आम्ही ती परत करणार आहोत। अधिकारी देशमुख मॅडम सॉरी मॅडम नाव दळवी शिंदे मॅडम यांनी सांगितलेलं आहे की तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळे ही निविदा रद्द करण्यात आलेली आहे। आपण बघतो की सर्व जे निविदाकार आहेत ते बहुसंख्येने ते उपलब्ध आहेत। राजकीय पक्ष देखील इथे येत आहेत आणि सगळ्यांना हा जो भूमिका आपली मांडत आहेत सांगत आहेत। बरोबर ना, आम्ही आमच्या कामात नाही असा आणि तुम्ही तुमची कामं करतास, कायच कोण बोलत नाही असा निर्णय काय तो द्या ना। आमका तुमची कामं करत बसू नको, आमका निर्णय हवा तो आमका द्या, आम्ही जातो। सकाळपासून थांबला 11 वाजल्यापासून आणि किती वेळ थांबतलो ह्या डास ह्याच्यात डेंगू झालं तर मेलो आम्ही। चुकीचा काय आणि सेटलमेंट जर करीत असलं तर सेटलमेंट करतो म्हणून सांगा, आम्ही घरात जातो। ह्याच्यात बदल काय नाही, जा असा तर क्लिअर जरा आमचा बोलांचा नाही, ह्याच्यावरती बोलत नाही। निविदाकार आहे ते भडकत आहेत कारण ही निविदा प्रक्रिया आहे ती ही बऱ्याच उशीर लांबलेली आहे, त्यामुळे ते भडकलेले आहेत आणि अशीच पद्धत जर राहिली तर ते आणि ते आक्रमक होत आहेत। आपण पाहिलं ही लाईव्ह दृश्य कशा पद्धतीने हे सुरू आहे। येथील जे आहे ते मी माझ्या कॅमेरामॅनना सांगेन की अन्य काही ज्या निविदाकार आहेत यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत, नेमकं काय विषय आहे आणि जो निविदा रद्द केल्यामुळे हा विषय जास्त तापलेला आहे। येथे बहुसंख्य निविदाकार आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया घेणार आहोत। भडकलात काय सांगता येईल कधीपासून? आम्ही सकाळपासून आलो आहेत, सकाळी 10 वाजेपर्यंत इथे आलो। 2 वाजता मी अर्ज टाकला आहे आणि हे आता निवेदन देतात, फोडत नाही आहेत। याच्यावर आता उपाय काय? दोडामार्गून लोक लांबसून आले आहेत, त्याच्यावर आता हे काय कारवाई करणार? आम्हाला का तो निर्णय द्या, आम्ही जातो घरी। काय असेल ते स्पष्टपणे सांगत सुद्धा नाही ते लोक। चर्चा किती वेळ, आता वाजले किती बघा, आम्ही जाणार केव्हा घरी आणि काय करणार? आम्ही हे पोटासाठी धंद्यासाठी अर्ज केले आहेत, पुढे निर्णय काय देणार हे आता एसटीवाले सांगत नाही आहेत। जे निविदाकार आहेत ते आक्रमक झालेले आहेत, काय भूमिका नेमकी ठोस भूमिका आहे ती जाहीर करा असं देखील सांगतायत आणि जी निविदा रद्द केली आहे तांत्रिकांनी देऊन ती आपल्याला मान्य नाही असं देखील सांगितलं आहे। मोठा पोलीस फौजफाटा देखील इथे दाखल झालेला आहे। बहुसंख्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक देवगड पासून ते दोडामार्ग पर्यंत जे निविदाकार आहेत ते इथे दाखल झालेले आहेत। 65 ज्या निविदा आहे ओपन करायच्या होत्या त्याच्यासाठी 230 अर्ज आलेले आहेत आणि त्याचे हे जे निविदाकार आहेत ते आक्रमक झालेले, अचानक ही रद्द केल्यामुळे आक्रमक झालेले एकंदरीत असं दिसत आहे। तशाच पद्धतीने ही बातमी संपूर्ण ठिकठिकाणी पोहोचल्यानंतर राजकीय पक्ष देखील इथे धाव घेत आहेत। मनसेचे सरचिटणीस परशुराम उपरके हे देखील दाखल झाले आहेत, तसेच भाजपचे कार्यकर्ते देखील झाले आहेत आणि सर्वच जे राजकीय पक्ष देखील ह्या सर्व निविदाकारांच्या विषयी ह्या एसटी प्रशासनाला धारेवर धरत आहेत। नेमकं काय भूमिका पुढे ठरते हे देखील आपण पाहणार आहोत आणि काय एसटी प्रशासन निर्णय घेणार याचा आता विचार करावा लागणार आहे, कारण निविदाकार भडकत आहेत। त्यांनी सांगितलं की आपण सकाळपासून येथे आहोत आणि काय नेमकं भूमिका अजून जाहीर करत नाही, त्यामुळे भडकत आहेत असं एकंदरीत दिसत आहे आपल्याला। आम्ही काय धंदे बाकी कोण आले काय बघा, हे लोकल लोक आले सिंधुदुर्गातले एकही भारता भरल्या रस्त्याने कोल्हापूर लोक भरलेली आहे। काय आले ना इकडे? आम्ही येडे आहोत, आलो का इकडे? सेटिंग झालेली आहे जबरदस्ती। आम्ही आमची दुकानं एसटी महामंडळाच्या ह्याच्या चालू, आम्ही परप्रांतीय रस्त्यावर चालवतो, आम्ही डेपो जागा एक काहीतरी करा।
आता सहनशीलता सगळ्या धावायला जाऊन भरतो इकडे. ओ कागदपत्र 5,000 रुपये खर्च झालाय, 5,000 रुपये. हो उसाचे जे गाड्या असतात की नाही ते कोणाचे असतात? आपले असतात का? नाही असतात आपले. आपल्यातलं कोण आहे असं बोला तुम्ही. हा. हा. बरोबर बरोबर. हा. नाही. हा. तुमच्या टीटीओकडे गेली, डीसीकडे गेली, सर्वांनी डोळे दाखवून जाहीर केलेत का? मग तुम्ही त्या एका पॉईंटची दानिक देताला त्या क्लार्कला, त्या दानिक देणार, बाकी आम्ही आजवरती बरोबर. हे चुकीचं आहे. हे तुम्ही जे आहे ना, तुम्ही तुमच्याकडे गेली पाहिजे, त्याची काय गेली? आणि साहेब आम्ही आता अमाऊंट टाकते त्याचं काय? हे लोक दोडामार्ग पासून देवगड देवगड आहोत आम्ही. मग ते सकाळ आज दिवसभर गेले, त्यांचे असे खर्च झालाय, त्यांचे असले सर्व कागदपत्र कागदपत्र 8 दिवस शोधायला गेले. ही बघणारी उद्या ते रोबोट आहे ते माणसं आहे इथली. ज्यावेळी आम्हाला पेपर रिटर्न देणार ना त्यावेळी त्याला दिसणार नाही काय अमाऊंट. मला तुम्ही सांगा माणसं आहे ते रोबोट आहे ते सांगा. ह्याच्यात फक्त बरोबर आहे. एक मिनिट महामंडळ एक मिनिट उत्तर देतो. माणसं बघणार का रोबोट बघणार? उत्तर आहे. एक मिनिट. अमाऊंट जी आम्ही टाकली ती कोण बघणार ती सांगा. जी अमाऊंट टाकली ती कोण बघणार एवढं मला उत्तर द्या. हा एक मिनिट. एक मिनिट. बंद आहेत ना, मग ते हो साहेब. तुम्ही कसं डबल घेऊन अमाऊंट टाकली ती कोण बघणार एवढं उत्तर द्या. एक मिनिट. पुढे घ्या. हो साहेब तुम्ही उत्तर द्या. जी आमच्या अर्जावर अमाऊंट टाकली 220 जणांनी अमाऊंट टाकली ही तुम्ही कशी काय गुपित कशी काय ठेवणार तेवढं उत्तर द्या. ते लिफाफे सीलबंदच आहेत आणि सीलबंदच तुम्हाला परत मिळतील ना. पेपर कसे मिळणार आम्हाला? कधी मिळणार? आता द्यायचे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.